नमस्ते सर्वांना. मी माझ्या घरातली लग्नाची तयारी कशी चालू आहे ते मी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवते. आता सध्या तर उद्या आमची हळद आहे आणि आज माझी मेहंदीचा कार्यक्रम आहे. तर मी निघतो आहे जरा एकीकडे, तुम्हाला जरा दाखवते की आमची तयारी कशी चालू आहे. पॅकिंग वगैरे सगळी काय झालेली आहे. हे बघा, हे आहे रुखवत आणि हे सगळं पॅक करून ठेवलं आहे पिशवीत. थोडं काही बाकी आहे इथे, हे सप्तपदी वगैरे ते मी आता पिशवीत ठेवते. आणि हे बघा, हे तोरण आहे, हे झाडू आहे, हे काही चॉकलेट्स आहेत आणि हे लोणच्याच्या बाटल्या आहेत जे रुखवतीत आपल्याला ठेवायचे आहेत. तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये रुखवत मी कसे बनवलं आहे घरी माझ्या ते तुम्हाला नक्की दिसेल. आणि कमेंट करा नक्की की तुम्हाला माझं बनवलेलं रुखवत आवडलं की नाही ते. आता बघू आई काय करते. तयारी चालू आहे आमची सगळ्यांची. बहीण पण आली आहे घरी, तिला मी थोड्या वेळाने तुम्हाला दाखवेन. आता आई काय करते ते आपण आधी बघूया. काय करतेस तू? देवाला स्नान घालते. अच्छा, इथे देव आहेत ना. ऑलमोस्ट एका हाताची मेहंदी होत आली आता आणि या हाताची. मी कॅमेरा पकडले म्हणून तुम्हाला दिसणार नाही. बाला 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 लाएगा. अरे वाह वाह, पूरा कौशल पूरी. यस, देख हम लोग को बोल रहा था ना. आ रहा है कल वाला, आ रहा है कल वाला. आता इकडे आपलं डीजेचं डान्स करून सर्व झालेलं आहे. हळदी लावून पण झाली. आता हळदी करून मी आलेलो आहे. आता पुढची प्रोसेस काय आहे आता ही? केळवण. चला आता करूया आपण केळवण. आता 5 बायकांमधली ही पहिली. आता असे 5 करणार आहे. आता ते फास्ट फॉरवर्ड दाखवतो मी तुम्हाला. गिफ्ट सेजलने दिले आहे तुझ्यासाठी. गिफ्ट आलेलं, हँडमेड गिफ्ट आहे. मग तुला आवडणार चांगलं आहे. पण इकडेच राहणार ना तू, तुझ्या घरी नाही. जरा ऑडियन्स दिखा कितने आहे इधर. आमचे कॅमेरामॅन जमले वाटतं, बसून शूटिंग काय माहिती. लास्टला जास्त सगळे उचलायचे. तीसरा हो गया. नो चीटिंग. बाकी का मालूम नाही, मैंने तो एंजॉय किया. मी नाचून घेतलं. आता इथे बघा होते. हे काय करता तुम्ही? तयारी चालू आहे. आता मम्मीला घेऊन जातो. मम्मी, आता इथे ह्या दोघांचा काय रोल आहे इथे? म्हणजे फुल ठेवणार आहे. यजमानाचा रोल केलाय. यजमान फेटेवाले बघा. आजी बघा काय म्हणते.
अगरबत्ती तिकडेच पेटवायची. आणि बाकी तुम्हाला ढोलचा आवाज येत असेल ना तर म्हणजे ढोल ताशा पाहिजे हे प्रोसेस करताना म्हणून ते बाहेर. आता इकडे ढोल ताशा नाही म्हणून आम्ही मोबाईलमध्ये लावलेलं आहे. आणि तुळशीच्या ह्याच्यात आपलं फूल ठेवलेलं आहे. त्या फुलांची आपण पूजा आणि हे सर्व करतो. अदनान, आता इथे आमचा हा फूल असतो ना तो आम्ही कापतोय बघ. आपण एक फुलला कापतो. तर इकडे फूल आपण तोडलेलं आहे आणि आता ते आपण घरी नेणार आहे. अपू मध्ये आहेस ना, टोकण्याला पण मध्ये घे, सुकुंदारीन पण मध्ये. या हॅलो हा चौकास. हां, आपण इकडे ते एक फूल बाहेरून तोडून आणलं होतं ते आता आपण इकडे ठेवतोय. फुलाची स्थापना करतोय आपण. आमचा प्रोग्राम एकदम छान झालेला आहे. फुल बसवला माहिती. आता इथे आमचं पूल बसवलेलं आहे. बसवून झालेलं आहे आता फॅमिलीचं. तर आम्ही हे आता सर्व उद्या लग्न लावून आल्यावरती वरात आल्यावर हे हलवायचं. आता देवाची ब्लेसिंग आणि तुमच्या सर्वांचे आशीर्वाद असल्यामुळे सर्व प्रोग्राम एकदम बरोबर झाले आमचे. एकदम डान्स बिन्स करून आणि आता खाणार आहे. कंजीरने हलवायचं असं. हा, आता पूल आता नाही उद्या. आता अजिबात करायची नाही. दिल्ल्याचं कुठं दिल्ला सांगून ठेव. नाही ना दिल्ला. नाही का दिल्ला जाऊ. मी सुना कोई उधर हात नाही लगाने का. इथे प्रोग्राम तर झाले पण प्रोग्राम कधी पण नाव घेतल्याशिवाय होत नाही. बरोबर ना. कलेक्टरनी परमिशन दिलेली आहे ना. हा, मग चला चला नाव घ्या. आम्ही इकडे सर्वांनी हॉलमध्ये नाव घ्यायचे. सर्वांनी नाव आहे का? ते महिला असू दे किंवा पुरुष असू दे सर्वांनी नावं घ्यायची. मी पण घेणार नाव. ठीक आहे. बँड्रावरली सिलिंग आहे मुंबईची शान. दिनेश रावांचे नाव घेते पप्पूच्या हळदीच्या दिवशी राखून तुमचे मान. अरे वा. टाळ्या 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 टाळ्या. बांद्राला गेली ताई. बँड्रावरली सिलिंग जॉईन केलं सर्व. प्रोग्राम आमचा झालेला आहे ना. आता आता जेवायचं. आता देवपूजा झाली आता पेटपूजा. आज काय स्पेशल आहे? ते मूद लागला एकदम बरोबर ना. चला छोटा स्टूल आहे भाऊना. स्टूल का. Yes. आणि ते सर्व पार्सल होत आहे. व्हेरी गुड. इथे आमचे एकदम बघा महिला मंडळ बघा किती फास्ट आहेत. आमचे जिजू कमी जेवतात. गुलाबजामुन गुलाबजामुन कुठे आहे? उद्या आला का. उद्या गुलाबजामुन अदनान, आहे, रसमलाई ये आहे मेरा ना? दोस्त, इसको पहला खिलाना है. का मॅडम बाहेर का बसलात? असंच. हाथ में देख रहा है क्या है? कंजीर. के पास ही रखने का. प्रोटेक्शन म्हणून. भाई बाहर नहीं जाने का. भाई आणि ताई बाहेरची हवा खातात आहे. खुर्ची तर भाडा वसूल करतात कारण कोण खुर्चीवर बसला नाही माझ्या. 3 खुर्ची ते पण 3 खुर्चीवर उगाच ते खुर्च्या आणल्यासारखे झाले. ते बघा बाहेरचे मुलं बसले त्याच्यावरती. नाही पण आता पूजेपर्यंत आहे ना ते. हां, उद्या पण आणि परवा पण आहे. माणसं येतील. मी बोलणार आहे परवा डबल बसा खुर्चीवरती. परवा पण आहे. आपली सत्यनारायण पूजा. 3 दिवस आहे ना. आता गावावरून येताना प्रवास कसा होता? प्रवास एकदम चांगला. तुम्ही कधी जेवणार? आम्ही आता जेवतो थोड्या वेळात. हे ताटवाडा मित्रमंडळ आहे ना तुम्ही? हा ताटवडा. कारण आमचं कामच आहे ते. आणि हे बघ इकडे डान्सर मित्रमंडळ पार्टी. भारी नाचता पण तुम्ही. लय भारी नाचता बापरे. शिकलं पाहिजे तुमच्याकडून. क्लासेस घेतले पाहिजे. क्लास घेतला पाहिजे. म्हणजे काय नाचली पण गाण्यात नाही लागला. लागला होता. लागला? तेव्हा आंबोलीला गेला. हा काय वाजवलं वाटतं ते डेबं. भाजी आहे थोडी थोडी. आता इथे
दादा बस तू पण. मूद आलेला आहे जराचा फुटला. आधी जेवला कसं वाटलं? मग आता उद्या पण आता येते आपल्याला हॉलला. कोणतं गाणं लावायचं? काय मी पण एक गाणं बोलणार बोलणार माईक माईक देणार तुमचा काजल आल्यावर काजल आल्यावर हॉलमध्ये नाही घरी बोल घरी बोलणार आहे. चालेल. आता इथे आपले भाई आत्ते आत्ते काकी आत्ते आणि ताई. मम्मी तुझं आलं बघ. ताईचा वाडा कसं वाटलं प्रोग्राम? कसा झाला? एकदम मस्त छान झाला. आता तू पण नाचली? मी पण नाचले. तुला मी कोणी नाचते पहिली हा पण आता खूप दिवस नाचले नव्हते ना. आता मुलाचं एकुलतं एक मुलाचं लग्न आहे आता नाचणारच ना. डीजे होता ना मुलाने लय एन्जॉय केला. मस्त. तुम्हाला कसं वाटलं ते पण पण आम्हाला सगळं सांगा. त्यांच्यामुळे झालंय. खूप छान वाटतं म्हणजे एकदम असं. छान वाटलंय. आता बघा काय देऊन ठेवलं. कंटिन्यू बघून जायचं आम्हाला. आता आम्ही पण जेवून घेतो. उतरेपर्यंत हे त्याच्या हातामध्ये असणार आहे खंजीर. प्रोटेक्शन. खंजीर. कोणाला जायचं नाही. किती पण कोणाला नाही जायचं. करोड रुपये दिले तरी जायचं नाही. तरी नाही जायचं. त्याची व्हॅल्यू किती असेल तुम्ही विचार करा. तुम्हाला माहितीच असेल ॲक्च्युली मला पहिल्यांदा होते. तर खूप चांगलं वाटलं तुमच्या सपोर्टसाठी. आमच्या फॅमिलीने पण चांगलं सपोर्ट केलं. सर्व कार्यक्रम पूर्ण चांगला झाला. आता उद्या लग्न आहे. लग्न पण चांगलंच होणार. आणि तुम्ही पण आमच्यासाठी असं प्रे करा आणि असं सपोर्ट सर्वांनी करा. आशीर्वाद द्या. आता आम्ही जेवूया. चल तू बस मी बस. जेवायला बस हां हां. ताईला ए तुला आहे रवी टेस्ट कशी आहे मम्मी? टेस्ट चांगली आहे? मस्त आहे. सर्वांना इन्व्हाइट कर उद्या लग्नाला. सर्वांनी लग्नाला या. हां आणि तुमच्यातले 20 माणसं तर ऑलरेडी आहेत येणार आहेत सबस्क्रायबर्स. तर आम्ही जेवतो. तिथं शूट घ्यायचं आहे का? हां नको म्हणजे हां